माझं पूर्ण नाव माही ईश्वर गोतमार आहे. मी पाचगाव इथे राहते. माझी इंजिनिअरिंग कंप्लीट झालेली आहे, पण मला आतापर्यंत नोकरी नाहीच मिळाली. मी गव्हर्नमेंटमध्ये प्रायव्हेटमध्ये सगळीकडे अप्लाय करून बघितली, पण मला म्हणजे जॉब मिळालीच नाही. किती वर्ष झाले इंजिनिअरिंग कंप्लीट होऊन? मला आता म्हणजे 4 वर्ष झाले पूर्ण काम. त्यापासून तुम्ही बेरोजगार आहात. हां. याची जिम्मेदारी कोणाला समजता तुम्ही? मी मोदी सरकारला समजते, कारण त्यांनी म्हटलं होतं की 2 करोड लोकांना नोकरी देण्यात येणार, पण आतापर्यंत नाहीच दिली. म्हणून अजून काय म्हणायचं आहे सरकारला तुम्हाला? आम्ही सरकारला हेच म्हणू की आम्ही आता काँग्रेसलाच निवडून आणू आणि बस बेरोजगार जे आहेत त्यांना नोकरी देऊनच राहू.